सांगली मध्ये श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्तान यांच्याकडून दुर्गा माता आराधनेची परंपरा कायम राखण्यात आली आहे। आज तिसऱ्या दिवशी सी न्यूजचे संचालक धनेश काका शेटे यांच्या हस्ते ध्वजपूजन करण्यात आले। श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्तान भिडे गुरुजी यांनी सांगलीत दुर्गा माता दौडीची परंपरा सुरू केली। गेली अनेक वर्षे अखंड महाराष्ट्रामध्ये नवरात्रीचे 9 दिवस ही दौड सुरू असते। या दौडमध्ये लहानांपासून ते वयोवृद्धांपर्यंत हजारोंच्या संख्येने लोक सहभागी होतात। मात्र गेली 2 वर्षापासून कोरोनाच्या महामारीमुळे दौड झाली नाही, दुर्गा पूजेची परंपरा कायम राखण्यात आली। सांगलीत दुर्गा माता मंदिरासमोर ध्वजपूजन करून प्रतिकात्मक दौडीची सांगता करण्यात आली। यावेळी शिवप्रतिष्ठान हिंदुस्तानचे भिडे गुरुजी हनुमंत पवार, अंकुश जाधव, बापू हरिदास, अविनाश बापू सावंत, सचिन पवार आणि धारकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते। पुण्यजीराव छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय, छत्रपती संभाजी महाराज की जय, भारत माता की जय, हिंदू धर्म की जय। आई तुळजाभवानीच्या प्रेरणेने या सांगलीमध्ये चालू असलेली नवरात्राची दौड हा एक सांगलीचा सण झालेला आहे आणि आज ही तिसरी माळ आहे। परंतु पारंपरिकरित्या जी दौड आपली होत होती ती या जगाच्या मोठ्या संकटात सापडलेल्या महामारीमध्ये कोरोनामध्ये आपण काढू शकत नाही। परंतु आज मी रोज सकाळी 6 वाजता आई भवानीच्या पायापाशी येऊन आरती देहमंत्र प्रेरणामंत्र होतो आणि आपण दौडीचा सांगता करतो। माझी सगळ्यांना हा जोडून विनंती आहे की रोज सकाळी 6 वाजता आई दुर्गा मातेच्या पायापाशी सगळ्यांनी यावं। आजच्या तिसऱ्या माळेचे प्रमुख पाहुणे माननीय धनंजय शेटे होते, त्यांच्या हस्ते ध्वजारोहण झालं आणि कार्यक्रमाला सुरुवात झाली। जय हिंद।